नाचणीचं हे पेय ज्यांना ब्लड प्रेशर, कोलेस्ट्रॉल, डायबिटीस आहे, तसेच ज्यांना अपचनाच्या तक्रारी आहेत त्यांच्यासाठी खूप उपयुक्त आहे. चला तर मग आपल्याला त्यासाठी लागेल लसूण, मिरची, आलं, अर्धी वाटी नाचणीचं पीठ, धने जिरे पावडर आणि 1 चमचा मीठ. आलं, मिरची, लसूण यांची आपण पेस्ट करून घेणार आहोत. प्रथम आपण कढईत तेल गरम करूया. तुम्ही तूपही वापरू शकता. आता या गरम झालेल्या तेलात 1 चमचा आपण आलं लसूण पेस्ट घालणार आहोत आणि तिला परतणार आहोत. आता या आले लसणाच्या फोडणीमध्ये आपण 3 वाट्या साधं पाणी घालणार आहोत. अर्धी वाटी नाचणीचं पीठ शिजण्यासाठी 3 वाट्या पाणी पुरेसं होतं. आता हे पाणी आपण उकळण्यासाठी ठेवणार आहोत. पाण्याला उकळी यायला लागलेली आहे. आता आपण याच्यात 1 चमचा मीठ घालणार आहोत. अर्धी वाटी नाचणीच्या पिठात अर्धी वाटी पाणी घालून आपण ते मिक्स करणार आहोत. लक्षात ठेवायचे की गुठळी होऊ द्यायची नाहीये. तुम्ही आता बघू शकता याच्यात एकही गुठळी राहिली नाही. पाणी घातलेलं नाचणीचं पीठ आपण उकळत्या पाण्यात घालणार आहोत. आता यामध्ये आपण 1 चमचा धने जिरे पावडर घालणार आहोत आणि थोडंसं हलवून हे उकळण्यासाठी ठेवणार आहोत. झाकण ठेवून 10 ते 15 मिनटं शिजत ठेवूया. चला तर मग 15 मिनटं झालेली आहेत. आपलं नाचणीचं मिश्रण शिजलंय का बघूया. शिजलेलं आहे हे बघा, असं चकाकी येते पिठाला. आता झाकण ठेवून आपण गॅस बंद करू. आता हे मिश्रण थंड झालेलं आहे. तुम्ही बघू शकता नाचणीचं पीठ थंड झाले की थोडं घट्ट होतं. आपण हे एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवणार आहोत. तुम्ही स्टीलचा, काचेचा डबा घ्या, पण तो एअरटाईट असू द्या. हे फ्रीजमध्ये 6 ते 7 दिवस टिकतं. आणि असं जर मिश्रण तुम्ही शिजवून ठेवलं तर तुम्ही आयत्या वेळेला 1 मिनिटात नाचणीचं आंबील करू शकता. फार सोपं आहे. नाचणीच्या पिठात अमायनो ॲसिड्स, व्हिटॅमिन डी, कॅल्शियम तसेच फायबर्स असतात. त्यामुळं ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांच्यासाठी तर हे चांगलं आहेच, पण ज्यांना ब्लड प्रेशर, कोलेस्ट्रॉल, डायबिटीस आहे, ज्यांना अपचनाच्या तक्रारी आहेत त्यांच्यासाठीही उपयुक्त आहे. आपण याच्यात आलं लसूण पेस्ट वापरलेली आहे. लसूण हा शरीरातील वाईट कोलेस्ट्रॉल कमी करतो आणि रक्ताभिसरण सुधारतं. तर आपण हे आंबील कसं बनवूया, तर पहिल्यांदा आपण 1 ग्लास ताक घेऊया. नंतर याच्यामध्ये 2 ते 3 चमचे आपण हे शिजवलेलं नाचणीचं मिश्रण घालणार आहोत आणि हे मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर याच्यामध्ये चवीनुसार तुम्ही काळं मीठ, सैंधव, रॉक सॉल्ट, धने जिरे पावडर किंवा चाट मसाला काही घालू शकता. आणि आता हे उरलेलं मिश्रण आपण झाकण लावून फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. याच्यामध्ये मी चवीसाठी धने जिरे पावडर घातलेली आहे. हे बहुउपयोगी, पोषक असं नाचणीचं आंबील तयार झालेलं आहे. आपल्याजवळ जर का नाचणीचं पीठ शिजवलेलं असेल तर आपण हे 1 मिनिटात नाचणीचं आंबील तयार करू शकतो. ह्या उन्हाळ्यात नक्की करून बघा. आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.